अरे किरण ये कसं आहेस? काय म्हणतोस? किती त्रास झाला प्रवासामध्ये. ते जरा पाऊस जरा जास्त आहे. बस बस रिलॅक्स. बरं एक काम कर, वरती जाऊन चेंज कर तू. तोपर्यंत मी जरा जेवणाचा बघतो. हा ठीक आहे. काका जरा मला पाणी द्या ना. काका जेवणाची तयारी झाली का? मंदार कुठे? ए मंदार, अरे काय माणूस ठेवलाय कामाला? त्याला 2 वेळा विचारला, काम बोलत नाही, काय नाही, मुकाय की काय? कुणाबद्दल बोलतोयस? कोण माणूस? अरे तो कामाला ठेवलाय ना माणूस, म्हाताऱ्यासारखा आहे तो. किरण लवकर पाईप भरायला लागेल. का? अरे भाई इथे एकटाच राहतो मी.